नमस्कार, मेजवानी तडका ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साधी, सोपी आणि सरळ पटकन होणारी चवळीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. चवळीला मी 5 ते 6 तास भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही रात्रभर देखील ही चवळी भिजवून घेऊ शकता. मी चवळीला थोडं कोमट पाण्यामध्ये 5 ते 6 तास भिजवून घेतलेलं आहे. आता ह्या कुकरमध्ये आपण ही भिजवलेली चवळी घालून आपल्याला त्याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. ह्या चवळीमध्ये मी थोडंसं चवीपुरता मीठ, हळद आणि 1 छोटा चमचा तेल घातलेलं आहे. तेलामुळे आपली चवळी पटकन शिजून निघते. इथे आपल्याला थोडंसंच मीठ वापरायचं आहे, कारण आपण नंतर मसाल्यामध्ये पण मीठ वापरणार आहोत. इथे हळद, मीठ आणि थोडंसं तेल घालून आपल्याला ह्या चवळीच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता आपला कुकर थंड होतोय, तोपर्यंत आपण थोडासा मसाला भाजून घेऊ. इथे मी 2 चमचे धणे भाजून घेतलेले आहेत. तुमच्याकडे धणे नसतील तर तुम्ही इथे धणे पुढेही वापरू शकता. धणे भाजल्यानंतर आपल्याला थोडंसं मिक्सरमध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. इथे मी थोडासा खडा मसाला पण वापरला आहे. खडा मसाला घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे कांदा, बटाटा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता ह्या धण्यामध्ये मी 1 मोठे 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस वापरलेला आहे. तुम्ही ओलंही वापरू शकता किंवा खोबऱ्याची वाटी बारीक चिरूनही भाजून वापरू शकता. आता ते आपल्याला जाडसर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून फोडणीला मोहरी घातलेली आहे. मोहरी कडकडल्यानंतर मी 1 तमालपत्र आणि चक्रफूल आणि थोडीशी दालचिनी घातलेली आहे. हा मसाला नसेल तर तुम्ही नंतर गरम मसालाही वापरू शकता. मी इथे गरम मसाला वापरला नसल्यामुळे मी हे खडे मसाले घातले आहे. आता त्यामध्ये मी 1 मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. थोडासा फोडणीला हिंग वापरला आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा घातला आहे. बटाटा आपल्याला छान पूर्ण भाजून घ्यायचा आहे सुरुवातीला, त्यानंतरच दुसरे मसाले घालायचे आहेत. बटाटा भाजल्या गेल्यानंतर मी इथे 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. थोडासा टोमॅटो भाजल्या गेल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. आणि इथे धणे, जिरे, धणे खोबऱ्याचा मसाला घालून थोडंसं हळद आणि चटणी घातलेली आहे. इथे मी मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा वापरला असल्याकारणाने मी 2 चमचे लाल चटणी व काळा मसाला घातला आहे. तुम्ही 1 मोठा चमचाही घालू शकता. हे 1/2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन घालायचं आहे. बेसनाने आपली भाजी खूप दाटसर येते. जर तुम्हाला बेसन नसेल घालायचं तर उकडलेली चवळी 1 मोठा चमचा मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून तुम्ही घातली तरी भाजी दाटसर होऊन येईल. इथे मी चवळीला मिक्सरमध्ये न फिरवता 1 चमचा बेसन वापरलेलं आहे. आता सुरुवातीला हा मसाला पाण्यामध्ये छान शिजून निघण्यासाठी मी चवळीचंच शिजवलेलं पाणी घातलं आहे. 1-2 मिनटं आपण याला शिजवून घेतल्यानंतर मग ही उकडलेली चवळी मी यामध्ये घातलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही जर बेसन वापरलं नसेल तर उकडलेली चवळी घालू शकता पल्स मोडवर फिरवून, म्हणजे भाजी तुमची छान दाटसर होईल. आता ह्या भाजीला छान उकळी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. मैत्रिणींनो, भाजी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा.
थैंक यू।